कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. वेंगुर्ले तालुक्यातील नमसवाडी येथील संतोष पेडणेकर यांच्या घरात असलेल्या पायात घालणाऱ्या बुटामध्ये नाग येऊन राहिला होता. याची वेळीच माहिती पेडणेकर कुटुंबियांना मिळाल्यानं तुळस येथील सर्पमित्र महेश राऊळ यांना बोलावून त्या नाग जातीच्या सापास पकडून सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान देण्यात आले. काल संध्याकाळी संतोष पेडणेकर यांच्या घरातील एका बुटामध्ये नाग जातीचा हा साप आला होता. त्याला पकडलं गेलं आणि सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान देण्यात आलंय. हे नागाचं अंदाजे 2 ते 3 दिवसांचं पिल्लू असावं असा अंदाज सर्पमित्र राऊळ यांनी व्यक्त केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.